Analytical treatment of band theory. For that, here we consider the two sources. Here we draw the diagram. Here S1 and S2. S1 and S2. आता जे जे काय आपण या ठिकाणी हे घेणार आहोत इथे राईट करूया आपण S1 and S2. These are the two sources. Two sources. Actually हे काय आहेत दोन सोर्स आहेत. S1 and S2 are the sources. From that sources here we draw. आता ही जे या ठिकाणी घेतलेली आहे ऍक्च्युअली दिस इज द स्क्रीन अँड ऑन द स्क्रीन टेक एनी पॉइंट से दॅट पी पी हा एक काय केला या ठिकाणी कुठलाही एक पॉइंट आपण काय केलाय कन्सिडर केलाय एनी पॉइंट हियर पी पी इज एनी पॉइंट अँड फ्रॉम दॅट S1 ड्रॉ करूया आणि हा S2 ड्रॉ करूया. This is the S1. ठीक है. What is the P? P is any point. Then we draw the distance. आता या ठिकाणी D आपण राईट करणार आहोत. Yeah, from sources to screen. What is the D? D is distance between the source and screen. या ठिकाणी capital D घेतोय. What is the D? D is the distance between source and screen. Source and screen. Then next काय असेल या ठिकाणी डिस्टन्स बिटवीन दी सोर्सेस हियर वी कन्सिडर दी स्मॉल डी. या दोन सोर्सेस मधलं डिस्टन्स आपण घेतोय. कॅपिटल डी इज डिस्टन्स बिटवीन सोर्स अँड स्क्रीन अँड स्मॉल डी इज द डिस्टन्स बिटवीन दिस इज द डिस्टन्स बिटवीन S1 and S2. S1 and S2. ठीक आहे. देन आता नेक्स्ट काय करायचं आहे आपल्याला फ्रॉम दिस लाईट द परपेंडिक्युलर टू स्क्रीन ऑन दी स्क्रीन. आता S1 पासून काय करणार आहोत आपण एक कट टाकणार आहोत कशाला तर स्क्रीनला. तो ड्रॉ करते बघा या ठिकाणी मी ड्रॉ परपेंडिक्युलर फ्रॉम S1 to the screen and similarly from S2 to the screen. S2 पासून पण एक काय करायचं आपल्याला परपेंडिक्युलर या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मिडवेला एक पॉइंट टाकणार आहोत आपण. सॉरी मिडवेला एक मिडवे पोझिशन या ठिकाणी आपण ड्रॉ करतोय. हे बघा या ठिकाणी मिडवे से दॅट O डॅश याला म्हणूया S1 डॅश आणि याला म्हणूया S2 डॅश. ठीक आहे. आता याच्यामधलं जे हे जे डिस्टन्स आहे हे D आहे. हे काय D आहे. मग या ठिकाणी भेटणारं जे डिस्टन्स असेल फ्रॉम O डॅश टू दिस हे असेल D/2. हे आहे D/2 आणि हे पण काय असेल फ्रॉम O डॅश टू S2 हे पण काय असेल D/2. व्हॉट इज दी D/2? D/2 काय घेतलं या ठिकाणी S1 डॅश टू O डॅश अँड S2 डॅश टू O डॅश मधलं या ठिकाणी डिस्टन्स घेतले. देन फ्रॉम O2 आता या ठिकाणी हा जो पॉइंट O आहे ना तर ह्या O2 तर ह्या सॉरी ह्या पॉइंट T पासून तर ह्या O डॅश पर्यंत डिस्टन्स आपण या ठिकाणी घेतोय. एक मिनिट. ह्याच्यातलं जे डिस्टन्स आपण या ठिकाणी घेणार आहोत फ्रॉम P टू मिडवे पॉइंट. फ्रॉम P टू मिड पॉइंट हा आहे मिड पॉइंट. ही मिड पॉइंटची लाईन या ठिकाणी काय केलेली आहे ड्रॉ केलेली आहे अँड ते जे डिस्टन्स आपण या ठिकाणी घेतोय ते काय करतोय Y घेतोय. ठीक आहे. मग आता हे जर आपण ड्रॉ केलं ही डायग्राम ऍक्च्युअली आहे. दिस इज दी सोर्सेस ऑफ लाईट. त्यानंतर P इज एनी पॉइंट. देन फ्रॉम S1 काय करायचंय ड्रॉ परपेंडिक्युलर टू द स्क्रीन. फ्रॉम S2 ड्रॉ परपेंडिक्युलर टू द स्क्रीन. व्हॉट इज द D? D is distance between source and the screen. Then Y is the distance of point P from O dash. ठीक आहे. आता या ठिकाणी आपलं एंड नेमकं काय आहे बघा.
डायग्राम आपण कंप्लीट केली आहे. आपल्याला ऍक्च्युली या ठिकाणी काढायचंय काय, तर या ठिकाणी आपल्याला ह्या डायग्राम मध्ये आपल्याला ऍक्च्युली काय फाइंड करायचंय, तर या ठिकाणी पाथ डिफरन्स आपल्याला काय करायचं आहे, ऍक्च्युली या ठिकाणी फाइंड करायचा आहे. अँड दिस इज डिपेंडिंग अपॉन सॉरी, हा जो पाथ डिफरन्स आहे ना, ऍक्च्युली ब्राईट और डार्क पॉइंटवर काय आहे तो डिपेंड आहे. आणि तो आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, कॅल्क्युलेट करायचा आहे. डार्क अँड ब्राईट पॉइंट हे सगळं आपल्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर आपलं एम काय असेल या ठिकाणी, पाथ डिफरन्स. या वी फाइंड आउट दी पाथ डिफरन्स. पाथ डिफरन्स इज इक्वल टू काय, आता पाथ डिफरन्स काय काढणार आपण या ठिकाणी, S2P. पार्ट डिफरन्स काय घेणार आहोत, S2P मायनस S1P. हे आपल्याला काय करायचंय, फाइंड आउट करायचंय. S2P टू S1P हा पार्ट डिफरन्स आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचा आहे. मग आता हा पार्ट डिफरन्स फाइंड आउट करण्यासाठी काही डिस्टन्स आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. बाकीच्या आहेत, पण काही डिस्टन्स आपल्याला पुढे इक्वेशन मध्ये बाय युजिंग दी पायथागोरस थेरम ऍक्च्युअली वी फाइंड आउट दी पार्ट डिफरन्स बिटवीन S2P अँड मायनस S1P. फॉर दॅट आता काही डिस्टन्स आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, तर ते डिस्टन्स आपण या ठिकाणी राईट करून घेतोय. हे बघा, S2 डॅश टू P. आता हे डिस्टन्स या ठिकाणी लिहिते बघा, जे लागणार आहेत, S2 डॅश P इज इक्वल टू डिस्टन्स काय असेल, Y प्लस D बाय 2. हे डिस्टन्स आपल्याला पुढे लागणार आहे. आणि S1 डॅश टू P, S1 डॅश टू P जे डिस्टन्स असणार आहे बघा, S2 डॅश टू P डिस्टन्स काय घेतलं या ठिकाणी, Y प्लस D बाय 2. आणि S1 डॅश P डिस्टन्स काय असेल, Y मायनस D बाय, कारण ह्याची आणि ह्याची D बाय 2, Y प्लस काय आलं D बाय 2. पण S1 डॅश P चं डिस्टन्स काय असेल, Y मायनस D बाय 2. तर हे डिस्टन्स आपल्याला पुढे लागणार आहेत, म्हणून या ठिकाणी राईट करून घेतलेत. नाउ फाइंड आउट दी पार्ट डिफरन्स बिटवीन S2P मायनस S1P. फॉर दॅट वी यूज दी पायथागोरस बाय अप्लाइंग दी पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरम सगळ्यांना माहित आहे, काही अवघड नाहीये. फॉर दॅट हियर फर्स्टली वी कन्सिडर दी ट्रायंगल S1 S डॅश P. आता फर्स्ट ट्रायंगल, राईट अँगल ट्रायंगल आपण कन्सिडर करतोय, S1 S1 डॅश P. बघा, फ्रॉम राईट अँगल ट्रायंगल S1 डॅश P. कुठला राईट अँगल ट्रायंगल कन्सिडर केला, इकडे लक्ष द्या. हे बघा, इथे मी मार्करने तुम्हाला दाखवते, S1 डॅश सॉरी S1 डॅश P. फ्रॉम S1 dash P, here by applying the Pythagoras theorem we can write S1P square. हा काय असेल, कर्ण वर्ग बरोबर पाय वर्ग अधिक उंची वर्ग, म्हणजे S1P चा स्क्वेअर इज इक्वल टू काय असेल, S1P स्क्वेअर इज इक्वल टू S1 डॅश स्क्वेअर प्लस S1 डॅश P स्क्वेअर. ठीक आहे, S1 डॅश इट्स ब्रॅकेट स्क्वेअर प्लस S1 डॅश P स्क्वेअर. आले लक्षात, पायथागोरस थेरम आपण या ठिकाणी यूज केलाय. S1P स्क्वेअर इज इक्वल टू S1 डॅश स्क्वेअर प्लस S1 डॅश P चा स्क्वेअर. द व्हॅल्यू आता S1 डॅश चा स्क्वेअर म्हणजे आपल्याजवळ डिस्टन्स आहे बघा, हे डिस्टन्स काय आहे, S1 डॅश D काय आहे, कॅपिटल D, म्हणजे कॅपिटल D चा काय झाला, स्क्वेअर झाला, प्लस हे डिस्टन्स आपण आधीच काढून घेतलेले आहे बघा या ठिकाणी, S1 डॅश P स्क्वेअर इज इक्वल टू काय आहे, Y मायनस D बाय 2. ती व्हॅल्यू या ठिकाणी फक्त टाकून द्या, Y मायनस D बाय 2 इट्स ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे, त्यानंतर मग आता हे जर सॉल्व्ह केलं आपण इक्वेशन, तर आपल्याला y मायनस डी बाय 2 चा जर स्क्वेअर आपण या ठिकाणी घेतला, तर इक्वेशन काय भेटेल बघा, डी स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर या मायनस 2 इंटू वाय डी बाय 2, 2 कॅन्सल होईल, फक्त या ठिकाणी काय राहील, मायनस वाय इंटू डी प्लस डी स्क्वेअर बाय 4. से दॅट द इक्वेशन नंबर फर्स्ट. सिमिलरली फ्रॉम सेकंड राईट अँगल ट्रायंगल, सेकंड काय घेतोय बघा, S2 डॅश P, S2 डॅश P. From right angle triangle S2 dash P. Similarly, by applying the Pythagoras theorem, then we'll get S2P square is equal to S2P square is equal to S2 dash square
प्लस S2 डॅश स्क्वेअर S2 डॅश P स्क्वेअर S2 डॅश स्क्वेअर प्लस S2P स्क्वेअर. Put this value S2 dash S2 dash is the D, capital D square प्लस S2P स्क्वेअर काय आहे आपल्याकडे S2 dash P स्क्वेअर काय आहे या ठिकाणी इथे डॅश राहिला चुकून S2 डॅश P स्क्वेअर. ठीक आहे, इथे S1 डॅश P स्क्वेअर, इथे S2 डॅश P स्क्वेअर. त्याची व्हॅल्यू आहे आपल्याकडे y प्लस D बाय 2 इट्स ब्रॅकेट स्क्वेअर. सिमिलरली सॉल्व द ब्रॅकेट D स्क्वेअर प्लस y स्क्वेअर प्लस काय होईल 2 इंटू y d बाय 2 2 कॅन्सल y d प्लस d बाय d स्क्वेअर बाय 4 S2P square. S2P square is equal to D square plus Y square plus YD plus D by 4. Say that the equation number second. तर अशा पद्धतीने बघा ही इक्वेशन आपण कॅल्क्युलेट केली आणि ही इक्वेशन ऍक्च्युली आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचंय तर पार्ट डिफरन्स काय S2P मायनस S1P आपल्याला हे काय करायचं या ठिकाणी फाइंड आउट करायचंय. मग आपल्याला S1P या ठिकाणी भेटलाय बघा आणि S2P या ठिकाणी भेटलाय. नाव पार्ट डिफरन्स इज गिवन बाय part difference is equal to काय आहे S2P minus S1P. मग आता राईट करा S2P minus S1P is equal to काय इक्वेशन आहेत आपल्याकडे S2P साठी काय आहे D स्क्वेअर प्लस Y स्क्वेअर प्लस YD प्लस D स्क्वेअर बाय 4. ठीक आहे minus second equation here S1P is the D square plus Y square minus YD plus D square by 4. आता या ठिकाणी यांचं जर सबस्ट्रॅक्शन केलं तर आपल्याला भेटणारं जे पुढचं इक्वेशन असणार आहे ते काय भेटेल बघा या ठिकाणी subtracting then we'll get equation here S2P minus S1P is equal to I will get the equation only 2YD. how 2YD बघा आता या ठिकाणी हे निगेटिव्ह साइन आहे निगेटिव्ह साइन मुळे या ठिकाणी जर आपण आतले साइन जर चेंज केले तर या ठिकाणी आपल्याला इक्वेशन काय भेटेल बघा मायनस प्लस अँड दिस मायनस. तर काय होईल बघा या ठिकाणी काय कॅन्सल होणार आहे डी स्क्वेअर कॅन्सल झालं डी स्क्वेअर बाय 4 कॅन्सल झालं वाय स्क्वेअर कॅन्सल झालं आणि फक्त काय राहिलं दिस YD अँड YD काय भेटेल आपल्याला 2YD. काय भेटले ओनली S2P मायनस S1P इज इक्वल टू 2YD. ओके 2YD. आता या ठिकाणी ऍक्च्युली हे काय भेटले आपल्याला पाथ डिफरन्स काय भेटलेला आहे पाथ डिफरन्स. आता हा जो होता हा ब्रॅकेट स्क्वेअर होता बघा एक मिनिट आपल्याला हे जे आपण घेतलं सॉरी आपण ऍक्च्युली हा काय होता आपला S2P मायनस S1P इज दी ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे हा ब्रॅकेट आपण जर सॉल्व्ह केला तर या ठिकाणी आपल्याला ही इक्वेशन काय भेटेल बघा S2P मायनस S1P or in bracket S2P plus S1P is equal to 2 into YD. The part difference S2P minus S1P is equal to 2YD. 2YD upon हा काय होईल इकडे शिफ्ट झाला तर काय होईल डिनॉमिनेटरला S2P plus S1P काय भेटलं S2P plus S1P. बट D is very large. आता या ठिकाणी जो आपण D घेतलेला आहे ना कॅपिटल D दिस इज व्हेरी लार्ज ऍज कम्पेअर्ड टू Y अँड D. हा जो Y आहे ना आणि D जो आहे ना याच्याशी जर कम्पेअर केलं तर हा जो D आहे दिस इज दी व्हेरी लार्ज अँड ड्यू टू दिस D इज व्हेरी लार्ज कशापेक्षा Y पेक्षा अँड दिस D इज व्हेरी ग्रेटर दॅन दी D. Therefore this equation again we can write इक्वेशन काय लिहू शकतो बघा आपण S2P is equal to S1P is equal to capital D. म्हणजे हे काय घेतले नियरली इक्वल टू S2P is equal to S1P
is nearly equal to the capital D, and therefore again part difference is equal to, here we will get part difference is equal to 2yd अपॉन, ह्याच्याऐवजी काय घेतला आपण, d घेतला, आणि ह्याच्याऐवजी पण काय घेतला, d घेतला, तर या ठिकाणी d प्लस d is equal to 2yd upon 2d, 2 cancel, and part difference is equal to, you will get part difference is equal to only yd upon capital D. This is the final expression for part difference yd upon d. तर आता या ठिकाणी हे जे एक्सप्रेशन आहे इथपर्यंत जर तुम्हाला विचारलं तर 3 मार्कांसाठी हा क्वेश्चन काय केला जातो, परीक्षेला विचारला जातो. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर पुढे ह्याच्यानंतर ह्याच्या केजेस आहेत बघा पुढे. दी पॉइंट पी विल बी ब्राईट, पॉइंट पी विल बी डार्क, ह्या कंडिशन्स आहेत. तर त्यासाठी 2 केजेस आहेत बघा याच्या. फर्स्ट केस हियर, द पॉइंट पी विल बी ब्राईट. पॉइंट पी जो आहे, हा पॉइंट पी जो आहे हा जर ब्राईट असेल तर त्यासाठी ही इक्वेशन काय असेल, किंवा हा जर काय असेल डार्क असेल तर यासाठी इक्वेशन काय असेल. त्या 2 केसेस आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत बघा. देन फर्स्ट केस हियर, case first, the point P will be bright. P will be bright. That means PD is equal to, here we take n into lambda. Then YD, part difference is equal to f n into lambda. Then YD upon D, we have the equation part difference. YD upon D is equal to n into lambda. And then Y is equal to here, Y is equal to dn lambda upon only D. This equation, point P will be bright. Point P will be bright. Then Y is equal to, या ठिकाणी कंडिशन काय भेटेल, dn lambda upon D. Then equation for position of nth bright band, nth साठी जर आपण या ठिकाणी इक्वेशन राईट केली तर yn into, yn is equal for nth band, for nth bright band साठी काय कंडिशन भेटेल बघा, ब्राइट बँड yn is equal to dn lambda upon D. ठीक आहे. त्यानंतर बघा सेकंड केस काय आहे या ठिकाणी. देन सेकंड केस, point P will be dark. Point P will be dark. That time PD, our difference is equal to here 2n minus 1 into lambda by 2. Put this value in this equation. Then yd upon here D is equal to 2n minus 1 into lambda by 2. And then y is equal to here D into 2n minus 1 upon here 2 into, then this 2 into D, हा D इथे शिफ्ट होईल, 2n minus 1 lambda into capital D. Then this is the equation for Y, for dark point. And then for nth dark band साठी जर राईट करायचं असेल आपल्याला nth dark band, तर कसं राईट करणार आपण या ठिकाणी, फॉर n साठी yn is equal to D in bracket 2n minus 1 into lambda divided by 2D. तर या अशा 2 केसेस आहेत बघा. टोटली जर एक्सप्रेशन या ठिकाणी विचारलं ह्या केसेस सहित तर तुम्हाला 4 मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं. अर्धा मार्क, अर्धा पॉइंट जो आहे तो ह्या 2 केसेसला दिला जातो आणि 3 मार्क जे आहेत ते त्या पार्ट डिफरन्सच्या इक्वेशनला. तर असे टोटल एक्सप्रेशन तुम्हाला 4 मार्कसाठी परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. आता